नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सोन्याचे दागिने कितीही घातले तरी मोत्याच्या दागिन्यांची शान ही वेगळीच असते. त्यामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या गर्दीतही मोत्याचे सौंदर्य उठून दिसते. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू असल्यामुळे जर तुम्हाला मोत्याच्या दागिन्यांची खरेदी करायची असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या मोती तन्मणीचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तन्मणी हा आपल्या महाराष्ट्रातील पारंपरिक आणि लोकप्रिय असा दागिना आहे. सध्या ह्या तन्मणीमध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळतात. ह्या तन्मणीमध्ये पिंक, ग्रीन, व्हाईट स्टोनने जडवलेले पॅन्डेट असतात आणि पांढरे शुभ्र मोत्याच्या सरीमध्ये हे पॅन्डेट खूपच आकर्षक लुक देतात. सध्या पारंपरिक काठपदर साडी आणि मोत्याचे दागिने यांचा खूपच जबरदस्त ट्रेंड आहे. तन्मणी हा दागिना अगदी लहान मुलींपासून महिलांचा आवडता असा दागिना आहे. गळ्यालगत नाजूक चिंचपेटी आणि त्याखाली असा मोत्याचा तन्मणी घातल्यावर तुमचा लुक कंप्लीट होतो. सध्या लग्न समारंभांना काठपदर साडीवरती असे तन्मणी घालण्याचा खूपच ट्रेंड पाहायला मिळतो. काठपदराच्या कोणत्याही साडीवरती मोत्याचे दागिने हे खूपच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्ही खास प्रसंगी काठपदर साडीवरती मोत्याचे इतर दागिने घालणार असाल तर त्यासोबत असा नाजूक डिझाईनचा मोत्याचा तन्मणी घातल्यावर तुमचा लुक खूपच उठून दिसेल. पारंपरिक मोत्याच्या दागिन्यामध्ये चिंचपेटी आणि तन्मणी हा दागिना पूर्वीपासूनच खूपच लोकप्रिय आहे. पांढरे शुभ्र मोत्याचे तन्मणी लाल, हिरव्या, पिवळ्या, निळ्या, पोपटी अशा कोणत्याही रंगाच्या काठपदर साडीवरती घातल्यावर खूपच खुलून दिसतात. जर तुम्हाला पारंपरिक खड्याचे तन्मणी नको असतील तर तुम्ही असे फॅन्सी पॅनेट असलेले तन्मणी खरेदी करू शकता. या तन्मणीमध्ये सध्या असे पिकॉक डिझाईनचे तन्मणी ही खूपच फॅशनमध्ये आहेत. पांढरे शुभ्र मोत्याच्या तन्मणीप्रमाणे सध्या असे गुलाबी, हिरवा, पांढरा स्टोन यूज केलेले गोल्डन तन्मणी ही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभांना काठपदर साडीवरती सोन्याच्या दागिन्यासोबत असा गोल्डन तन्मणी घातल्यावर खूपच आकर्षक आणि रॉयल दिसेल. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल तन्मणीचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.